नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या राज्याची परिस्थिती पाहता काही शेतकऱ्यांनी केलेल्या आत्महत्या आणि त्या आत्महत्या म्हणजे सांगायचं झालं तर एकट्या जून महिन्यात 108 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. फक्त एका महिन्यात, एका वर्षात किती शेतकरी आपले प्राण गमावित असतील त्याचा अंत नाही. तर अशा शेतकऱ्यांसाठी काय केले पाहिजे हे जीवनात सगळ्यात मोठी अडचण आहे. आपण आपल्या शेतकऱ्याचं नाही बघायचं तर कोणाचं बघायचं. ह्या जगात शेतकऱ्याशिवाय बलवान कोणच नाही. अजूनपर्यंत बलवान म्हणलं तर शेतकरीचं, कारण का तो पूर्ण जगाला जगवतो, पूर्ण जग चालवतो एक शेतकरी. ती ज्यावेळेस पिकवतो त्यावेळेसच हे जग चालतं. आणि तोच व्यक्ती जर आत्महत्या करायला लागला तर काय परिस्थिती आहे, नेमकं चाललंय काय हे लय महत्त्वाचं आहे. त्याची बायका पोरं रस्त्यावर येतात, बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसलं जातं, दारिद्र्यहीन परिस्थिती होती. हे जीवनात इतकं शेतकऱ्याच्या वाईट येतं. हे का? अशा शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी मदत केली पाहिजे. जीवनात नाही मदत करू शकली तर त्यांच्याबद्दल, ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्यांच्याबद्दल काहीतरी शोक व्यक्त केला पाहिजे. त्यांच्याबद्दल आपण काहीतरी सुचवलं पाहिजे, तरच शेतकरी टिकेल. शेतकरी आत्महत्या करतो म्हणजे पूर्ण जगाला बुडता पाया आहे. अशा शेतकऱ्यावर मी एक आज कविता लिहिली, ज्या शेतकऱ्यानं आपलं आत्महत्या करून आपलं जीवनदान दिलं, जीवन संपवून टाकलं, पूर्ण आपलं आयुष्य नाहीसं केलं. अशा शेतकऱ्यांसाठी ना एक सुंदर कविता लिहिली. तुम्ही सुंदर म्हणा किंवा तुम्ही एखादी नैराश्य कविता म्हणा, काही म्हणा, पण ती कविता मी माझ्या शेतकऱ्यांसाठी लिहिलेली आहे, ज्यांनी पूर्ण आपलं आयुष्य दुसऱ्याला जगवता जगवता गहाण ठेवलं पूर्ण जगाला, तरी त्याचा मोबदला त्याला योग्य पद्धतीने मिळालेला नाही. ह्या शेतकऱ्यासाठी काय लिहावं अजून? काय खरंच गरज आहे का ह्या शेतकऱ्याची पूर्ण जगाला? नक्कीच जर शेतकऱ्याची जर गरज जर असेल तर पूर्णपणे आपण एकजूट होऊन काहीतरी त्याच्याबद्दल केलं पाहिजे. माणसाला आयुष्यात अन्न, वस्त्र, निवारा ह्या 3 गोष्टी जर व्यवस्थित मिळाल्या ना तर माणसाला जगण्यासाठी जगात काही सुद्धा लागू शकत नाही. ह्या गोष्टी त्या शेतकऱ्याच्या सुद्धा नशिबाला नाहीत. चला तर मी आज ती कविता वाचून दावतो. वार देवा हा कसला न्याय, शेतकऱ्याच्या नशिबात आहे तरी काय. वार देवा हा कसला न्याय, शेतकऱ्याच्या नशिबात आहे तरी काय. ना मिळाली त्याला पोटभर भाकरी, ना मिळाली त्याला पोटभर भाकरी, ना मिळालं त्याला सुख. ज्यांनी विकली रे लाज, दुनिया पळते त्यांच्या मागं आज. कुठं गेला दिवस सत्याचा आज, या दुनियेची राखून लाज. विचार करतो तो शेतकरी, माझ्या चिमुकल्याचं भविष्याचं काय. विचार करतो तो शेतकरी, माझ्या चिमुकल्याच्या भविष्याचं काय. खेळ चाले दुनियेचा असा, खेळ चाले दुनियेचा असा, मरतो तरी शेतकरी कसा. पितो रे विष घेतो रे गळफास, पितो रे विष घेतो रे गळफास, तरी लागत नाही रे या दुनियेला आस. नाही राहिला देवावर विश्वास आज, संपविले रे त्याने आपले जीवन एका क्षणात. कसला रे पांडुरंगा तुझा न्याय आज, मोडून पडला सुखाचा संसार. ती माऊली पडली एकटी र, तिनं बघावं कुणाकडं र. दावणीला बांधली होती लेकर, दावणीला बांधली होती लेकर, त्यांनी बघायचं कुणाकडं र. हे पवित्र नातं तुटलं कसर, ह्या माऊलीचं चिरलं अंतकरण, ह्या माऊलीचं चिरलं अंतकरण, तिनं जगावं कुणाकडं बघून. नाही ऐकली हाक विठ्ठलानं, पोरीनं नुकतंच बघितलं होतं सासर, पोरीनं नुकतंच बघितलं होतं सासर, कोणती हाक घेऊन आलं माहेर, तेव्हा संपलं होतं र सार. वार देवा हा तुझा कसला न्याय. नक्कीच मित्रांनो, ही कविता जर तुम्हाला जर योग्य वाटली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आज तुमची गरज आहे, मदत करा त्यांना. जय हिंद.